नमस्कार भैरसी कहू भकासपूर या कथेच्या दुसऱ्या भागाला आपण आज सुरुवात करीत आहोत। जर या कथेचा पहिला भाग आपण पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पहिला भाग बघू शकता। पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की गणेश आणि चंदन दोघे भकासपूरला जाताना चुकीच्या वळणामुळे त्यांना चकवा लागतो। आता नेमकं पुढे काय होतंय हेच या भागात आपण बघणार आहोत। तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया। तर रात्र चांगलीच गडद झाली होती। रस्त्यावर पसरलेला अंधार जणू आम्हा दोघांना गिळून टाकणारा होता। बाईकचा हेडलाईट सोडला तर आजूबाजूला काहीही दिसत नव्हतं। अचानक शेताच्या आडोशाला दूरवर एक लहानशी झोपडी दिसली। त्या झोपडीच्या भेगांमधून एक पिवळसर प्रकाश लुकलुकत होता। चंदन लगेच म्हणाला, "आर गाडी थांबव, कुणीतरी राहतं वाटतं तिथं। आपल्याला काहीतरी मार्ग कळेल, चल एकदा जाऊन बघू." मी हळूवार बाईक थांबवली। दोघंही धडधडत्या हृदयाने शेतातून पायवाट धरून त्या झोपडीकडे चालायला लागलो। पावलाखालची माती चरचर वाजत होती आणि रातकिड्यांचा किरकिराट जरा जास्त जोरात होत होता। झोपडीबाहेर एक म्हातारा दिसला। तो एका जुन्या लोखंडी पलंगावर आरामात बसलेला होता। अंगावर फाटकं धोतर, डोक्यावर पांढरी पागोटं। त्याचा चेहरा सुरकुत्यांनी भरलेला, पण डोळ्यात काहीतरी शांतपणा होता। आम्ही हळूवार त्याच्या जवळ गेलो। माझा आवाज थरथरत होता, "आजोबा, आम्हाला भकासपूरला जायचंय, पण कितीही गेलो तरी तोच दगड दिसतोय। म्हणजे तोच रस्ता परत येतोय। आम्हाला काही समजेनासं झालंय." म्हाताऱ्याने आमच्याकडे एकटकच पाहिलं। त्याचा आवाज खर्जातला पण शांत होता। "अरे पोरं हो, घाबरू नका, या रस्त्यावर असंच होतंय, बसा इकडं." त्याने झोपडीतल्या कोणाला तरी एक हाक मारली, "अगं ऐकतेस काय? 2 कप चहा घेऊन ये." आम्हाला थोडा आधार वाटला। तो म्हातारा आता आमच्याशी बोलू लागला, "अरे पोरं हो, भकासपूर या नावामागेच एक रहस्य आहे। कधी काळी या गावावर मुघलांनी हल्ला केला होता। गावातील लोकांनी प्रखर प्रतिकार केला, पण शेवटी मुघलांनी सगळं गाव जाळून टाकलं। सगळीकडे जळलेली घरं, होरपळलेले मृतदेह। तेव्हापासून या गावावर एक सावली आहे। इथे येणाऱ्या प्रवाशांना चक्रव्यूहात अडकवलं जातं। कोणी बाहेर पडतो तर कोणी कायमचा हरवून जातो." त्या म्हाताऱ्याच्या शब्दांनी आमच्या अंगावर काटा आणला आणि तेवढ्यात झोपडीचा दरवाजा खडाडला। आतून एक म्हातारी बाई चहाचे कप घेऊन बाहेर आली, पण तिला पाहताच माझ्या अंगातून रक्त थंड झालं। चंदनचाही चेहरा फिकट पडला, कारण तीच ती म्हातारी होती जिने आम्हाला आधी डावीकडचा रस्ता दाखवला होता। तिचे डोळे लालसर चमकत होते। ती हळूहळू पुढे आली आणि आमच्याकडे पाहून मोठमोठ्याने खिदळू लागली। खोल आणि भेसूर आवाजात म्हणाली, "तुम्ही आलातच शेवटी, बरं झालं." माझ्या हातून चहा घेण्याचीही ताकद राहिली नाही। चंदनने माझा हात धरला, "आधी पळ लवकर इथून." आम्ही लगोलग उठलो आणि जीवाच्या आकांताने पळत सुटलो। शेतातून धडपडतच बाहेर पडलो आणि बाईकवर येऊन बसलो। मी गाडी फुल स्पीडमध्ये चालवली। रस्त्यावर परत आल्यावर मी जरा तिरक्या नजरेने मागे वळून पाहिलं। ती झोपडी गायब झाली होती, जणू ती कधी अस्तित्वातच नव्हती। आता मात्र आम्ही घाबरून देवाचं नाव घेऊ लागलो। चंदन श्वास अडखळत हनुमान चालिसा पुटपुटत होता। मी बाईक जास्तीत जास्त वेगात चालवत होतो। थोड्या वेळाने आम्ही परत त्याच ठिकाणी आलो जिथं रस्ता 2 फाट्यांमध्ये विभागला होता, एक सरळ रस्ता आणि एक डावीकडे वळणारा। यावेळी मात्र आमचं मन घट्ट झालं।
डावीकडे जाणं म्हणजे विनाश, सरळच जाऊया असं ठरवून आम्ही लगोलग सरळ जायला निघालो. तेवढ्यात समोरून एक गाडीचा प्रकाश दिसला. एक जुनी बोलेरो येत होती. आम्ही घाईघाईने हात दाखवत ती गाडी थांबवली. गाडीतला माणूस काच खाली करून विचारतो, कुठं जायचंय तुम्हाला? मी धापा टाकतच म्हणालो, बकासपूर, पण आम्हाला चक्रात अडकवल्यासारखं वाटतंय. सतत तोच दगड दिसतोय. आणि आता तर एक म्हातारा आणि एक म्हातारी पण दिसले. त्याने आमच्याकडे एकटक पाहिलं. आमचे फिकट चेहरे बघून तो शांत आवाजात म्हणाला, हो, हे नेहमीच आहे. या रस्त्यावर अनेकांना चकवा लागतो, पण घाबरू नका. इथून सरळ जावा. फक्त 1 किलोमीटरवर गाव आहे. आम्ही त्याच्या सांगण्याप्रमाणे आता सरळ रस्ता धरला. आणि खरोखर काही वेळातच अंधारातून उभ्या राहिलेल्या घरांचे आकार स्पष्ट दिसू लागले. चंदन, गाव, आपल्याला गाव दिसतंय. मी आनंदाने ओरडलो. भयानक प्रवासानंतर आम्ही शेवटी बकासपूरच्या त्या वेशीवर पोहोचलो होतो. पण आमच्या मनात एकच प्रश्न ठाम होता की नक्की आमच्यासोबत घडलं ते होतं तरी काय आणि का म्हणून. गावात पाऊल टाकताच आमचं मन थोडं हलकं झालं. पण बकासपूर गावाची हवा काहीतरी वेगळीच भासत होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दीर्घ घरं, तुटक्या कुंपणातून डोकावणारी झाडं आणि हवेत भरलेला अज्ञात ओलसर वास. जणू गाव अजूनही जुन्या जळण्याच्या राखेत जगत होतं. रस्त्याच्या शेवटी आम्हाला काही गावकरी दिसले. ते सगळे शेकोटीभोवती बसलेले होते. आम्ही त्यांच्याजवळ गेलो. त्यांनी आमच्याकडे आश्चर्यानेच पाहिलं. आम्ही जवळ जातो न जातो तेवढ्यात एकाने विचारलं, कुठून आलात तुम्ही आणि ते एवढ्या रात्रीचं? मी थरथरतच उत्तर दिलं, आम्ही नागपूरहून आलोय. कंपनीचं काम आहे. गावातल्या लोकांचे रिव्ह्यू घ्यायचे आहेत. गावकरी एकमेकांकडे पाहून हळूच कुजबुजले. मग एक जरा वयोवृद्ध माणूस म्हणाला, मग तुम्ही चुकीच्या वेळी आलात बघा. रात्री या गावात बाहेर राहणं सोपं नाही. चंदनने घाबरतच विचारलं, का बरं, काही धोका आहे का? तेवढ्यात मी विचारलं, अहो ते तुमच्या गावचे येडू पाटील, आमचं त्यांच्याकडे महत्त्वाचं काम आहे. तेव्हा दुसरा गावकरी शेकोटीच्या उजेडात पुढे आला. त्याचा चेहरा जरा गंभीर झाला होता. तो हळू आवाजात म्हणाला, तुम्हाला येडू पाटलाचा वाडा शोधायचा आहे का? आम्ही दोघांनीही मान हलवली. तो गावकरी थरथरतच म्हणाला, तो वाडा गावाच्या टोकाला आहे, पण रात्री तिकडे जाणं म्हणजे स्वतःला संकटात ढकलणं. येडू पाटील हा आमच्या गावातला एक नावाजलेला माणूस होता. शूर, जिद्दी आणि बऱ्याच लोकांचा आधार. पण एकदा त्याला एका भूताने झपाटलं. तेव्हापासून त्याच्या वाड्यात विचित्र घटना घडायला लागल्या. कुणाला ओरडण्याचे आवाज ऐकू येत, तर कुणाला सावल्या दिसत. एकदा तर त्याचा संपूर्ण वाडा आगीत होरपळून गेला. आणि आज तो वाडा फक्त अंधाऱ्या भिंतींचा ढिगारा आहे. येडू पाटील मात्र अजून तिथेच राहतो, एकटाच. कोणीही त्याला भेटायला जात नाही, कारण त्याच्या भोवतीचं भय अजूनही जिवंत आहे. गावकऱ्यांच्या शब्दांनी आमचं रक्त गोठलं. शेकोटीच्या प्रकाशात त्यांचे गंभीर चेहरे आणखीनच भयानक दिसत होते. चंदन माझ्याकडे वळून म्हणाला, आपण काय करायचं आता? त्याला भेटायला जायचं की नाही? गावकरी लगेचच म्हणाले, नाही, आज रात्री नको. तुम्ही शाळेत थांबा. सकाळी उजेडल्यावरच तिथे जा. रात्रभर वाड्याच्या दिशेनं कुणीही फिरकत नाही. त्यांच्या आवाजात खरी भीती जाणवत होती. आम्ही शेवटी गावकऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला. ते आम्हाला गावातील एका जुन्या शाळेत घेऊन गेले. एक मोठी खोली, चारी बाजूंनी तुटक्या भिंती आणि आतमध्ये ठेवलेल्या काही गाद्या. तेवढंच आमच्यासाठी रात्रीचं निवास ठरलं. गावकरी निघून गेले. मी आणि चंदन अंधारात आता एकटेच पडलो. बाहेरच्या खिडकीतून वाऱ्याचा हुंकार येत होता.
आणि दूरवर कुठेतरी कुत्र्यांचे ओरडणे सुरू होते. चंदनने पुटपुटत विचारलं, आपण उद्या खरोखर त्या वाड्यात जाणार का? जर गावकरीच घाबरत असतील तर आपलं काय होईल? मी मात्र शांत राहिलो, पण मनात ठरवलं होतं, उद्या सकाळी काहीही झालं तरी आपण येडू पाटलाचा वाडा पाहणार. कारण त्या वाड्यातच जडलं होतं बकासूरचं खरं रहस्य. आता नेमकं पुढे काय होतंय? गणेश आणि चंदन त्या वाड्याचं रहस्य उलगडतात का? ते सोक्ष सुटतात की तेही त्या बकासुरात अडकून राहतात? पुढे कथा अजूनच थरारक आणि भयानक वळण घेणार आहे. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भागांची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेन. तर चला भेटूया पुढील भागात. धन्यवाद.